नमस्कार. अभिरुची रेसिपीमध्ये मी नमिता आपणा सर्वांचं स्वागत करीत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन बिर्याणी आणि त्यासाठी लागणारे साहित्य हे खालीलप्रमाणे. जर सिंपल आणि छान रेसिपी पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर प्रथम मी एक बाउल घेतलेला आहे. आता त्यामध्ये मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे स्वच्छ धुवून. आता यामध्ये 1 वाटी दही टाकते. त्यानंतर 1 वाटी टोमॅटो मी घेते यामध्ये. तर यानंतर मी लाल तिखट घेतले 1 चमचा. तुम्हाला जसं हवंय तिखट त्याप्रमाणे टाकू शकता. त्यानंतर गरम मसाला 1 चमचा आणि बिर्याणी मसाला मी इथं 2 चमचे घेतलेले आणि चिकन मसाला 2 चमचे घेतलेले. त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट ती मी 1 चमचा घेतलेली आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊयात. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी 1 चमचा हळद टाकते. यानंतर 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा मीठ आणि थोडा लिंबाचा रस घेतलेला आहे. एका लिंबाचा रस घेतलेला आहे मी. थोडा पुदिना टाकते. पुदिना मी जरा जास्त टाकते. पुदिन्याची खूप छान चव यामध्ये उतरते आणि थोडी कोथिंबीर यामध्ये टाकलेली आहे. आता मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित असं मिक्स करून घेते मी. आणि आता त्यामध्ये मी तळलेला कांदा टाकते. आता हा कांदा आपण त्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊयात. हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ना आपण ह्याला मॅरिनेट करण्यासाठी फ्रीजमध्ये 1 तास ठेवूयात. आता मी बासमती तांदूळ घेतलेले आहे इथं अर्धा किलो. ते आता मी 2-3 तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत 2-3 पाण्याने. एका पातेल्यामध्ये मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये मी खडे मसाले टाकते. प्रथम मी तमालपत्र टाकलेलं आहे. त्यानंतर दालचिनी टाकलेली आहे आणि हिरवी वेलची 4 ते 5 टाकलेत. त्यानंतर लवंग आणि काळी मिरी असे मी टाकलेलं आहे. आणि आता 1 चमचा मी तेल टाकते, जेणेकरून आपला भात असा मोकळा होईल त्यासाठी मी हे तेल टाकते. आता मी यामध्ये जे आपण तांदूळ धुवून घेतलेले आहेत ते टाकलेले आहेत. त्यानंतर मी यामध्ये मीठ टाकते आणि आता आपण ह्याला मध्यम गॅसवर हाफ बॉईल करून घेणार आहोत. - 75% आपण हा तांदूळ शिजवून घेणार आहोत. पूर्णपणे नाही शिजवायचा. आता मी एका चाळणीमध्ये काढत आहे. अशा प्रकारे मी
सगळा तांदूळ यामध्ये काढून घेतलेला आहे. आता मी यावर गार पाणी ओतत आहे, जेणेकरून आपला भात असा मोकळा मस्त होतो, सुटसुटीत. चिकट असा होत नाही, त्यामुळे मी थंड पाणी लगेच टाकते त्यावर. आता आपलं फ्रीजमधलं आपण चिकन बघणार आहोत. 1 तास ठेवलं होतं मी. तर आपलं चिकन छान मॅरिनेट झालेलं आहे. एकदा मिक्स करून घेऊयात. आता मी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे गरम करायला. त्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तेल टाकणार आहे. तेल मी कांदा तळलेलं मी तेल वापरते आहे. त्याची एक वेगळी चव असते, म्हणून मी तेच तेल इथं वापरलेलं आहे बिर्याणीसाठी. आता त्यामध्ये मी खडे मसाले टाकलेले आहे. तमालपत्र, दालचिनी, मिरी, लवंग असं मी टाकलेलं आहे. आणि यानंतर आता आपण हे चिकन टाकणार आहोत. हे हाय फ्लेमवर छान असं परतून घ्यायचं आहे 1-2 मिनटं. एक 2 मिनटं मिक्स करत राहायचं आहे. त्यानंतर बारीक गॅस करून ठेवायचा 1-2 मिनटं, छान तेल सुटेपर्यंत. आता त्यानंतर मी त्यामध्ये टाकलेला आहे कांदा, जो आपण तळून घेतलेला कांदा आहे तो टाकले. त्यानंतर पुदिना टाकलेला आहे आणि कोथिंबीर. आणि आता मी हा राईस टाकते. राईस टाकून असा हा छान सगळीकडे पसरवून घ्यायचा एकसारखा. आता यामध्ये मी तळलेला कांदा टाकते. त्यानंतर थोडा पुदिना टाकते. आणि थोडी कोथिंबीर. आणि आता याला मी एक 15 ते 20 मिनटं बारीक गॅसवर झाकून ठेवणार आहे. आता एक 20 मिनिटानंतर आपण बघूयात, चेक करूयात आपली बिर्याणी तयार झाली की नाही. तुम्ही बघू शकता आपली बिर्याणी तयार झालेली आहे. आणि खूप छान, राईस पण खूप छान असा फुललेला आहे. मस्त मस्त दिसते आहे, मस्त शिजली आहे, छान झालेली आहे बिर्याणी. नक्की ट्राय करा, नक्की आवडेल. आपली बिर्याणी खाण्यासाठी तयार झालेली आहे.